विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला दिवस 14 आणि 15 यासाठी जे एक्सरसाइज दिलेले आहेत ते सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी आपण समजून देणार आहोत. एक्सरसाइज डे 14. क्वेश्चन फर्स्ट, choose the correct alternatives of the following. If x is equal to 2, then the value of polynomial x plus 5 is. X ची value आपल्याला दिली 2. 2 plus 5 किती झाले? 7. इट्स आंसर. Z is equal to 0. The value of polynomial z square minus 5z plus 5 is. Z ची value 0 आहे. 0 square 0 minus 5 into 0 0 plus 5, right? Sorry, आपल्या पुस्तकामध्ये इथं 2 दिलेला आहे. मग बघा, z square minus 5z plus 2. आता याच्यात व्हॅल्यू टाकणे, 0 स्क्वेअर मायनस 5 इंटू 0 प्लस 2. हा 0, हा 0 आणि हा 2, किती आला आन्सर? 2. याचा आन्सर आहे ए. हा, इफ वाय इज इक्वल टू मायनस 1, आता इथे याची व्हॅल्यू मायनस 1 टाका. मायनस 1 मायनस 12, टोटल मायनस 13. दोघांची साइन मायनस असल्यामुळे ऍडिशन होते. याचा आन्सर आहे बी, या पद्धतीने. आता क्वेश्चन नंबर 2, कम्प्लीट द फॉलोइंग ऍक्टिव्हिटीज. पी इज इक्वल टू 3. इफ पी इज इक्वल टू 3, देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दॅट? आता मगाशी आपण छोटे छोटे एक्झाम्पल सोडवलेत, तेच इथे आता p of p is equal to 3p cube plus twice p square minus 4p minus 3. So p of p ची value 3. Now 3 into bracket 3 cube plus twice 3 square minus 4 into bracket 3 minus 3. 3 cube 27 into 3, 81, 3 square 9 into 2, 18 minus 4 into 3, 12 minus 3. 18 plus 81 plus 18, 99 minus 12, 7, 8 आणि याच्यात आणखी मायनस 3, किती राहिले? 84. आन्सर इज 84. सेकंड क्वेश्चन, इफ x इज इक्वल टू मायनस 2, देन द व्हॅल्यू ऑफ ए एक्स स्क्वेअर मायनस ट्वाईस एक्स मायनस 8 इज 4, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ a. Now look here, p of x is equal to ax square minus twice x minus 8, p of minus 2, a into minus 2 square minus 2 into minus 2 minus 8. Now minus 2 square 4, 4 into a 4a, minus minus plus 2 into 2 4 minus 8, minus 4a minus 4, 8 आतून 4 गेले, 4 आणि मोठ्याचं साइन मायनस, या पद्धतीने. आता इथे बट इथे 4 पाहिजे होता, चुकीचं लिहिलं गेलं, मी पुढे लिहून घेतो त्याच्यासाठी. ओके, हा इथे लिहितो बट 4a मायनस 4 इक्वल टू 4.
So 4a is equal to 4 plus 4. That means 4a equal to 8, and therefore a is equal to 8 upon 4, that is 2. हे थोड़ा रॉन्ग झालेला आहे, करेक्शन करून घ्या. नेक्स्ट स्लाइड, स्लाइड वेगवेगळे द्या पाहिजे होते. हाँ, इफ सॉल्व द फॉलोइंग. हाँ, क्वेश्चन 3, एक्स इज इक्वल टू 2, देन फाइंड द वैल्यू ऑफ पॉलिनोमियल एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 9. त्याच पद्धतीने सोडवत जायचं. इथेच लिहून देतो 2 स्क्वेअर मायनस 5 इंटू ब्रॅकेट 2 प्लस 9, दॅट इज पी ऑफ 2. मी डायरेक्ट व्हॅल्यू टाकून दिली. हा 4 मायनस 5 सॉरी 4 मायनस 10 प्लस 9, 4 मायनस 10 मायनस 6 प्लस 9 किती झाले 3. मग याचं आन्सर काय आलं 3. दुसरा, इफ एस इज इक्वल टू 3, देन एस क्यूब मायनस 4s प्लस 8 इज इक्वल टू क्वेश्चन. आता एस क्यूब मीन्स 3 क्यूब मायनस 4 इंटू 3 प्लस 8 इक्वल टू, हा 3 चा क्यूब, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, मायनस 4 इंटू 3 12 प्लस 8. सांगा 27 मधनं 12 गेलेत, 15 अधिक 8 म्हणजे किती राहिलेत, टोटल 23. याचं उत्तर काय आलं मग 23. तिसरा क्वेश्चन आहे, इफ द व्हॅल्यू ऑफ पॉलिनॉमियल 2y स्क्वेअर मायनस के वाय प्लस 3 इज 6, याची व्हॅल्यू 6 दिलेली आहे फॉर y इज इक्वल टू मायनस 1, देन फाइंड द व्हॅल्यू ऑफ के. आपण इथूनच सोडवू, 2 इंटू मायनस 1 स्क्वेअर मायनस के इंटू मायनस 1 प्लस 3, आणि याची व्हॅल्यू दिली आहे 6. थोडं डायरेक्ट सोडवतो, 2 इंटू 1 मायनस 1 स्क्वेअर प्लस 1 मायनस मायनस प्लस के प्लस 3 इक्वल टू 6. हा 6 सेम 2 प्लस के प्लस 3 इक्वल टू 6. सो के प्लस 5 इक्वल टू 6, के इज इक्वल टू 6 मायनस 5, देअरफोर के इज इक्वल टू 1. आता हे साईन कसं बदलतं तिकडे जाताना वगैरे, किंवा दोघं साईडने काय सबट्रॅक्ट केलं तर काय कट होईल, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. या पद्धतीने आपण डे 14 कम्प्लीट केला. त्याच पद्धतीने डे 15 साठी पॉलिनॉमियलवरच फॅक्टर्स विचारलेले आहेत. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ज, द फॅक्टर्स ऑफ पॉलिनॉमियल. आता थेअरी तुम्ही स्टडी करू शकता, तुम्हाला पीडीएफ आहेच सगळ्यांकडे. आता आपण फक्त क्वेश्चन आन्सर्स कम्प्लीट करून घेऊया. एक्स स्क्वेअर प्लस 3x प्लस 2 याचे फॅक्टर्स काय येतील. आता याचे फॅक्टर्स जेव्हा पाडू, एक एक्झाम्पल फक्त मी समजून देतो व्यवस्थित, इकडच्या बाजूला घेतो डाव्या कोपऱ्याला, एक्स स्क्वेअर प्लस 3x प्लस 2, याचे फॅक्टर बघा. पहिले एक्स स्क्वेअरचा कोएफिशियंट 1 असेल तर शेवटची टर्म असते ना 2, त्याचे असे दोन मल्टिपल शोधा की ज्यांची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन या मधल्याचा कोएफिशियंट घ्यायला पाहिजे.
आता 2 इंटू 1 सॉरी 2 इंटू 1 2 आणि 2 प्लस 1 3 म्हणजे बघा इथं लिहितो 2 इंटू 1 2 मल्टिप्लिकेशन 2 यायला पाहिजे आणि जे मल्टिपल आहेत त्यांची ॲडिशन 3 अशा पद्धतीने. मग आता इथे लिहिताना काय लिहायचं बघा एक्स स्क्वेअर प्लस साइन सकट आहेत हां एक्स प्लस 2x प्लस 2 आता मी आधी 1 घेतला नंतर 2 घेतला 1 इंटू 2 काय केलं मी हा 1 आधी का घेतला कारण हा 2 इकडे 2 आहे मला कॉमन काढायचा आहे 3 चे 4 झाले बघा टर्म्स आता या दोघांमध्ये कॉमन काय येईल एक्स आणि मध्ये काय राहिला एक्स प्लस 1 या दोघांमध्ये कॉमन काय येईल प्लस 2 मध्ये काय राहिला एक्स प्लस 1 म्हणजे ह्या दोन टर्म मध्ये ब्रॅकेट कॉमन आहे म्हणजे एक्स प्लस 1 आणि एक्स प्लस 2 हे आपले फॅक्टर्स म्हणजे मग इथं एक्स प्लस 2 एक्स प्लस 1 म्हणजे पहिला आन्सर आपलं करेक्ट आहे. मला वाटतं आता फॅक्टर्स तुम्हाला समजले असावेत. फॅक्टर्स कसे पाडायचे आपल्याला शिकवलेलेच आहेत तरी पण मी एक एक्झाम्पल व्यवस्थित समजून दिला. आता दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये 4p² - 9 याचे फॅक्टर्स आपल्याला काढायचे आहेत तेही वाटल्यास इकडे मी समजून देतो. 4p² याचा अर्थ 2p ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 9 म्हणजे 3 स्क्वेअर. बघा एक फॉर्म्युला क्रिएट होतो a² - b² मग a² - b² च एक्सपान्शन काय येतं ए प्लस बी आणि ए मायनस बी मग इथे येईल 2p + 3 आणि दुसरा 2p - 3 हे आन्सर आहे. आता इथे कुठे दिसत आहे 2p - 3 2p + 3 हे आन्सर. आता हा एक्सपान्शन फॉर्म्युला लक्षात यायला पाहिजे a² - b² = a + b आणि a - b हा फॉर्म्युला आपण यूज केलेला आहे. आता तिसरा द फॅक्टर्स ऑफ पॉलिनॉमियल 5x² - 125 इज आता इथे या दोघांमध्ये हे इकडे इकडे लिहितो मी 5x² - 125 काही स्क्वेअर नंबर नाही मग हा 5 आपण कॉमन काढून घेऊ. 5 कॉमन काढला तर इथे काय राहील x² - याला 5 ने डिवाइड केलेली संख्या इथे राहील कारण 5 बाहेर निघाला की नाही मग किती राहील 5 × 2 = 10 2 × 5 = 25 झालं. आता फॉर्म्युला क्रिएट झाला बघा इथे 5 × x² - 5² स्क्वेअर नंबर आहे ना 25 मग a² - b² वरती आपण हा फॉर्म्युला शिकलो आहोत एका ब्रॅकेट मध्ये x + 5 आणि दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये x - 5. आता हे आन्सर कुठे आहे शोधा इथे दिसतंय बघा सी मध्ये. ओके या पद्धतीने आपण हे लिहून घेऊ शकतो. पुढे आता कम्प्लीट द ऍक्टिव्हिटीज तीच गणित इथे कशी सोडवायची ती आता पुन्हा आणखी आपण समजून घेऊ. फाइंड द फॅक्टर्स ऑफ पॉलिनॉमियल आता फॅक्टर्स कसे पाडायचे मी तेव्हा तिकडे बाजूला पाडून दाखवले तेच इथे आहे बघा हा 5x² - 12x - 9 5x² - आता दोन ब्रॅकेट या 3 टर्मचे 4 टर्म मध्ये कन्वर्ट करायचं आहे. याच्यासाठी काय करायचं आहे बघा आता इथे कोएफिशिएंट 1 नाहीये बघा x² चा 5 मग या 5 ने या शेवटच्याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे 5 × -9 किती झाले -45. आता -45 चे असे फॅक्टर्स क्रिएट करा की ज्यांची ॲडिशन -12 यायला पाहिजे बरोबर इथली -12 येण्यासाठी मला वाटतं याचे फॅक्टर्स 15 + 45
मग आता मायनस ट्वेल्व आहे म्हणजे मोठ्या संख्येला आपण मायनस देऊ, म्हणजे याच्यातनं हे तीन गेले तर मायनस ट्वेल्व राहतील, बरोबर। मग या पद्धतीने आता इथे लिहू, इकडे पाच आहे की नाही, मग इकडे मायनस इथं दिलेलाच आहे त्याने फिफ्टीन एक्स आणि इकडे थ्री एक्स, हा प्लस आहे हा मायनस आहे बघा या पद्धतीने। आणि मग कंटिन्यू करूया, आता इथे 5x याच्यात पण आणि याच्यात पण आहे तो कॉमन काढला, मग इथे काय राहिला x मायनस, इथे काहीच नाही वन राहिला, या दोघांमध्ये 3 कॉमन काढला तर इथे काय राहिला x आणि हा मायनस तीन त्रिक सॉरी इथे तीन राहिला ना, आणि इथे पण तीन राहिला। बघा एक लक्षात घ्या, मला ही मिस्टेक कशी लक्षात आली, कारण इकडे पण तीन निघतोय आणि दोन्ही ब्रॅकेट सारखेच येतात जनरली, मग तो एकदा लिहून घ्यायचा आधी आणि ह्या उरलेल्या संख्या 5x + 3 एका ब्रॅकेटमध्ये लिहायचे, हे झाले त्याचे फॅक्टर्स। मला वाटतं नसतील समजले तर आणखी दुसऱ्या गणितात आपण व्यवस्थित समजून घेऊ, n² - 5n + 6 बरोबर। हां, याच्यासाठी 6 चे फॅक्टर आपल्याला पाडायचे, आता इथे कोएफिशियंट 1 आहे म्हणून आपल्याला काही टेन्शन नाही। आता याचे फॅक्टर्स तयार करताना 6 चे असे दोन फॅक्टर्स मिळवा की ज्याची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन -5 यायला पाहिजे। आता माझ्या मते 3 × 2 = 6 बरोबर, आणि हा -5 यायला पाहिजे, हा पण मायनस घेऊ आणि हा पण मायनस घेऊ, -3 - 2 - 5 मिळाला या पद्धतीने। आता यांना फक्त इथे बसवायचंय, त्याने सुद्धा आपल्याला जजमेंट दिले, बघा इकडे मायनस आहे इकडे मायनस आहे, म्हणजे इथे काय लिहायचे 3x, इथे काय लिहायचंय 2x। आता या दोघांमध्ये कॉमन सॉरी एन नाही का, एक मिनिट हा हे लक्षात राहत नाही, एक्स ची सवय होऊन जाते ना आपल्याला त्याच्यामुळे। एक्स बऱ्याचदा लिहिला जातो, ठीक आहे एन आणि इथं 2n, आता n कॉमन काढला तर इथे n - 3 आणि इथं -2 कॉमन काढला तर n - 3, आता इथे +6 होता मग प्लस मधनं मायनस काढला ना, नसेल लक्षात येते इकडनं मल्टिप्लाय करा, -+-, 2 × n 2n, -+, 2 × 3 = 6 या पद्धतीने। आता दोन्ही ब्रॅकेट सारखे ते एकदा लिहून घेतलेत आणि उरलेले जे आहे n - 2 एका ब्रॅकेटमध्ये लिहिले। तसंच आता फाइंड द फॅक्टर्स ऑफ पॉलिनॉमियल p² + 7p + 10, आता 10 चे असे फॅक्टर्स मिळवा की ज्याची ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन 7 यायला पाहिजे, बरोबर। हां, त्याने दिलेलंच आहे बघा इथेच, हे तीन टर्मचे आता 4 टर्म करायचे, मधले टर्म त्याने सोडवून दाखवले बघा 5p + 2p, मग इथे काय राहिलं पहिली टर्म जशी तशी लिहायची p² ओके। मग आता ह्या दोघांमधला कॉमन काढायचा आहे, p बाहेर काढला तर इथे काय राहील p + 5, आता ह्या दोघांमधला p + 5 तर दिलेलाच आहे त्याने, मग इथे काय लिहायचं आहे फक्त, बरोबर। मग आता p + 5 दोघांचा सारखा दिला, आता इथे काय राहील मग p + 2, या पद्धतीने हे प्रश्न आपल्याला सहज सोडवता येतात। आता त्याने 5 पॉलिनॉमियल्स पुन्हा देऊन ठेवलेत आणि हे आता आपल्याला सोडवायला लावलेत, आता याच्यामध्ये वेगवेगळ्या टेक्निक वापरायच्या आहेत बघा आपल्याला। पहिली गोष्ट 6x² - 54x बरोबर, आता दोनच टर्म दिलेल्या आहेत, मग कसं सोडवणार, पहिले आपली चॉईस कॉमन काढा, मग काय कॉमन निघेल इथे 6 च्या पाढ्यात 54 येतो का, येतो, आणि दोघांमध्ये एक्स आहे म्हणजे तो एक्स, म्हणजे 6x
कॉमन काढा मग इथे राहिला x मायनस 6 9 54 याच्यापेक्षा काही वेगळे फॅक्टर आता तुम्ही काढू शकत नाही. आता या दुसऱ्यासाठी काय कॉमन निघत पी तर इथेच आहे फक्त इकडे नाहीये मग 7 आणि 63 मध्ये कॉमन निघतो बघा 7 कॉमन निघतो 7 9 63 मग पी स्क्वेअर मायनस 7 9 63 या पद्धतीने. हा काय पूर्ण झालं का इथे गणित नाही माझ्या लक्षात नाही राहिलं होतं. आता पी स्क्वेअर मायनस 9 ओके हा सुद्धा आपल्या फॉर्म्युल्याप्रमाणे बघा ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर मग तसं लिहून घ्या 7 × पी स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर 3 स्क्वेअर मीन्स 9 मग 7 × एका ब्रॅकेट मध्ये पी प्लस 3 आणि दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये पी मायनस 3. हा हे लक्षात राहत नाही कधी कधी इथपर्यंत आलो सोडून दे पुढे अजून त्याचे फॅक्टर्स पडत होते तिथपर्यंत पोहोचायचा म्हणून मी लक्ष देतो की आणखी फॅक्टर्स पडतात का ते पाहत राहा अनाधानाने चुकतात. आता इथे ए स्क्वेअर प्लस 11 ए मायनस 42 आता मायनस 42 याचे फॅक्टर्स तयार करायचे मागे जेव्हा आपण सोडवलं आणि त्याचे ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन प्लस 11 यायला पाहिजे. मला वाटतं 14 × 42 आणि 14 × 3 गेले तर 11 म्हणजे ए स्क्वेअर मायनस प्लस 14 ए मायनस 3 ए. आता बघा मी इथे आधी मायनस बोललो आणि नंतर मी प्लस लिहिलं का केलं असं कारण मला 14 × 3 करायचंय 14 × 3 गेले तर 11 राहतील मग 14 11 प्लस आहे की नाही पॉझिटिव्ह म्हणून मोठ्याला मी पॉझिटिव्ह केलं लहान याला निगेटिव्ह केलं आणि इकडे मायनस 42 बरोबर. आता 4 टर्म झालेत पुन्हा पुन्हा तोच टॉपिक येतोय. हा हा आता याच्यामध्ये मी पुन्हा पुढे पुढे लिहित जातोय ए कॉमन निघतोय मध्ये काय राहिलं मग ए आणि 14 इथं मायनस 3 आणि इथं राहिला ए प्लस 14. आता इथे लिहितो ए प्लस 14 आणि इकडे आला ए मायनस 3 हे त्याचे फॅक्टर्स. आता हा पुढचा प्रश्न आहे याचे दोन भाग करून घेतो. आता हा चौथा मी इथे सोडवतो 2h² प्लस 12h + 18 बघा सगळ्या 2, 12, 18 इवन नंबर्स आहेत मी काय करतो 2 कॉमन काढून घेतो आणखी एक वेगळे मेथड सांगतो h² प्लस 6h + 9 बघा इथं 2 × h² 2h² 2 × 6h 12h + 2 × 9 18 2 कॉमन निघाला. आता 2 हा जसा तसा ठेवूया. आता याचे फॅक्टर्स 9 चे फॅक्टर्स 6 यायला पाहिजे 3 × 9 सरळ लिहून टाकूया h² प्लस 3h + 3h 3 × 3 = 6 आणि 3 × 3 = 9 + 9 पुढे हे इक्वल करत जायचं प्रत्येक ठिकाणी. हा 2 याला हातात लावायचा नाही. आता या दोघांमध्ये काय कॉमन निघतोय एच इथे काय राहिला h + 3 ह्या दोघांमध्ये काय कॉमन निघतोय +3 आणि इथे काय राहिलं मग h + 3 झालं. आता पुढे आपला आन्सर्स 2 एका ब्रॅकेट दोघांचा एक ब्रॅकेट सारखाच आहे बघा h + 3 आणि बाहेरच्या संख्या h + 3 एच समजा हा एन वाटत असेल तुम्हाला तर एच आहे म्हणून बोलताना ते बोलत राहतो.
आता हा स्क्वेअर ब्रॅकेट काढून टाकला तर तुम्ही असं लिहू शकता एच प्लस थ्री एच प्लस थ्री, हे त्याचं फायनल आन्सर या पद्धतीने सोडवायचं. तसंच हा पाचवा प्रश्न पण आहे बघा, थ्री के स्क्वेअर मायनस एटीन के प्लस फिफ्टीन. आता तीनच्या पटीतल्या संख्यात बघा अठरा पंधरा म्हणजे तीन पुन्हा कॉमन काढून घेतो, काय राहिलं इथे के स्क्वेअर मायनस सिक्स के तीन सक अठरा प्लस तीन पाचा पंधरा. आता हे गणित आपण सोडवलेलं आहे, सहा आणि पाच मधला फॅक्टर्स आपल्याला माहिती आहेत. सांगा मग पाचचे फॅक्टर्स की ज्यांची ऍडिशन सबट्रॅक्शन मायनस सिक्स यायला पाहिजे. पाच एक पाच, दोन्ही मायनस केले तर गुणाकार प्लस येईल आणि ऍडिशन मायनस असेल. मग थ्री इंटू ब्रॅकेट के स्क्वेअर मायनस वन के मायनस फाईव्ह के प्लस फाईव्ह. मी मायनस वन मायनस फाईव्ह मुद्दाम मी ट्रान्सलेट करून मागे पुढे करून घेतले, कसं पाच याच्यामध्ये कॉमन काढायला मला उपयोगात येईल, तसं काही फरक पडत नाही जसं ठेवलं त्या पद्धतीने. आता बघा या दोघांमध्ये काय कॉमन निघतोय, के के मायनस वन, इथं मायनस फाईव्ह करूया, इथं राहतील के मायनस वन. थ्री इंटू ब्रॅकेट के मायनस वन के मायनस फाईव्ह आणि मग शेवटी सरळ आपण लिहू शकतो थ्री के मायनस वन सेकंड ब्रॅकेट के मायनस फाईव्ह झाले आपले फॅक्टर्स. या पद्धतीने आपण डे 14 आणि 15 दोघांसाठीचे एक्झाम्पल्स समजवून घेतलेले आहेत. मला वाटतं थेरी पार्ट हा तुम्ही जर व्यवस्थित पुस्तकातून करून घेतला तर एक्झाम्पल्स कशी सोडवायची त्याची टेक्निक मी या ठिकाणी दिलेली आहे, तिचा उपयोग करा. कदाचित माझ्याही वेगळ्या पद्धतीने तुम्हाला वर्गात शिकवलं असेल समजवलं असेल तर त्याही पद्धती वापरल्या तरी चालते. मी कॉमन करून करत होतो, डायरेक्ट पण आपण सोडवू शकतो, तीही काही अडचण येत नाही. मला वाटतं आजचाही व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. धन्यवाद.